एक, स्त्रियांनी संध्याकाळी तुळस का तोडू नये? दोन, देवघरात मृत व्यक्तींचे फोटो देवताबरोबर ठेवू नये, कारण? तीन, देवाला नेहमी करंगळी शेजारील बोटाने गंध कालावावे. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला देवघर कसे असावे याबद्दल माहिती सांगणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब नक्की करा. एक, देवघरात फरशी बसवायची असेल तर पांढरा किंवा पिवळा मार्बल चालेल. दोन, देवघर लाकडाचे किंवा पांढऱ्या मार्बलचे चालेल, स्टील किंवा लोखंडाचे नको. तीन, देवघराच्या भिंतींना हलका नारंगी, केसरिया या भगवा रंग लावावा, नाही तर एखादी भिंत या रंगाची करावी. चार, देवघरात अभिमंत्रित श्री यंत्र जरूर ठेवावे, ठेवताना त्याची स्थिती योग्य असणे गरजेचे आहे. पाच, देवघरात देवघर झाडण्यासाठी एक झाडू जरूर ठेवावा, कुंचा शक्यतो नको. सहा, देवघरात बसायला दर्भाचे आसन जरूर घ्यावे, कोणत्याही पूजेचा दुकानात दर्भ आसन मिळते. सात, देवघरात रोज तेलाचा आणि एक तुपाचा दिवा जरूर लावावा. आठ, देवघरात रोज एक सुगंधी अगरबत्ती आणि एक लोभांची उदबत्ती जरूर लावावी. नऊ, देवघरात एकाच देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती नसाव्यात, देवांचे आसन नेहमीच आपल्या आसनापेक्षा उंच असावे. दहा, देवघरात वरुण कलश ठेवावा, हा कलश आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने स्थापन करावा. कलशात नारळ पाच पाने, पाणी पैसा, सुपारी टाकावी, त्याला हळदी कुंकवाचा प्रत्येकी तीन किंवा पाच रेषा ओढाव्यात. अकरा, देवघरात गणपती, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, श्रीयंत्र आणि आपल्या गुरूंची मूर्ती जरूर असावी. बारा, देवघरात जिवंत गुरूंची मूर्ती ठेवू नये किंवा फोटो पण लावू नये. तेरा, देवघरात मृत व्यक्तींचे फोटो देवता बरोबर ठेवू नये. चौदा, देवघरात रोज कपूर जाळून एक तरी मंत्र आगर स्तोत्र जरूर म्हणावे आणि घंटी वाजवावी. पंधरा, देवघरात एक वितापेक्षा जास्त उंच मूर्ती नसावी. सोळा, देवघरात झोपणे जेवणे टाळावे. सतरा, देवघरात देवाला सणावारी आपण जे जेवण करता ते नैवेद्य म्हणून दाखवावे. अठरा, देवघरात पूजा करताना भांडणे ओरडणे अपशब्द बोलणे टाळावे. एकोणीस, देवासमोर लावलेल्या समयची ज्योत केव्हाही दक्षिणेकडे का असू नये? उत्तर, ती यमाची मृत्यूची दिशा आहे. यमाची पूजा केली जात नाही, फक्त दिवाळीत यम द्वितीयाला यमाचे पूजन केले जाते तेव्हा दक्षिणेला दिवा लावला जातो. वीस, स्त्रियांनी केव्हाही तुळस का तोडू नये? उत्तर, ही सौभाग्य देणारी आहे म्हणून. मित्रांनो, पुढे जाण्याआधी आपण स्वस्ती बद्दल माहिती जाणून घेऊया आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तुमचं घर सुखात आनंदात नेहमी राहील. स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीचे शुभ प्रतीक आहे. स्वस्तिकचा सूचक कल्याण असो असा आहे. स्वस्तिक मध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिवपार्वती, श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश होत असतो. शांती, समृद्धी आणि मंगल यांचे प्रतीक म्हणजे स्वस्तिक. कोणत्याही अग्रपूजेचा मान या चिन्हास आहे. स्वस्तिक गतीचे द्योतक आहे. त्याचे चार बाहू म्हणजे अनुक्रमे धर्म, अर्थ, काम व मोक्ष हे आहेत आणि ते श्री विष्णूंचे हात असून त्या चार हातांनी ते चारही दिशांचे पालन व रक्षण करतात. स्वस्तिक हे सूर्याचे आसन आहे. शोभा, सुसंवाद, उल्हास, प्रीती, सौंदर्य, आशीर्वाद, कल्याण, शांती हे गुण स्वस्तिक या शुभचिन्हात समाविष्ट आहेत. स्वस्तिकाची आडवी रेघ म्हणजे विश्वाचा विस्तार आणि उभी रेघ म्हणजे विश्वाच्या उत्पत्तीचे कारण. स्वस्तिकाचा मध्यबिंदू हा भगवान श्री विष्णूंचे नाभिकमळ असून श्री ब्रह्माचे उत्पत्ती स्थान आहे. देवाजवळ स्वस्तिक काढल्यास स्त्रीला वैधव्याचे भय राहत नाही असे पद्मपुराणात म्हटले आहे. भारतीय नारींच्या मंगल भावनांचे प्रतीक म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिक म्हणजे कल्याणाचे काव्य, सर्व दिशांचा सौरभ, मानवी पुरुषार्थाचे प्रेरणाबळ, निर्मितीच्या सहाय्याची सूचना आणि देश काळ यांचे मिलन आहे. अशा विविध अंगांनी नटलेल्या स्वस्तिक या शुभचिन्हास नमस्कार. मित्रांनो, स्वस्तिक बद्दल माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. एकवीस,
देव देवतांना वंदन करताना डोक्यावरील टोपी का काढावी? उत्तर, ब्रह्मरंध्राकडे निर्गुण ईश्वरी ऊर्जा आकृष्ट होते व ती ग्रहण करण्यासाठी टोपी काढावी. 22. शिवपिंडीला अर्धीच प्रदक्षिणा का घालावी? उत्तर, शिवसूत्र आहे महादेवाचे. रद्रगण पितृगण लिंगाच्या टोकाला तीर्थ प्रसादासाठी बसलेले असतात, त्यांना प्रदक्षिणा होईल म्हणून. 23. एकाच घरात दोन शिवलिंगे, दोन शाळीग्राम, दोन सूर्यकांत, दोन चक्रांक, तीन देवी, गणपती व दोन शंख पूजेस का पूजू नयेत? उत्तर, प्रत्येक गोष्टीत एक तत्व असते. आई बाप दोन होऊ शकत नाही, एकच असतात. अवदैताची पूजा करतात, दैताची पूजा केली जात नाही म्हणून. 24. गायत्री मंत्र आसनावर बसून जपावा, रस्त्यातून जाता येता किंवा गाडीत का जपू नये? उत्तर, हा मंत्र राज आहे. ज्या मंत्रांना बीज असतात ते मंत्र सोवळ्यातच आसनावर करायचे असतात, कारण चित्ताची एकाग्रता महत्वाची असते. रस्त्यातून जाता येता किंवा गाडीत जपताना ती एकाग्रता साधत नाही व शरीर दोष येतो, अंतर्मुखता साधत नाही, त्यामुळे मंत्र जपाचे फल मिळत नाही म्हणून. 25. शाळीग्राम पूजावयाचे ते सम पूजावीत, मात्र समांमध्ये दोन का पूजू नयेत? उत्तर, शाळीग्राम हा स्वयंभू आहे, हे विष्णूचे प्रतीक आहे व दोन पूजले तर कर्त्याला उद्वेग कलह प्राप्त होतो म्हणून. 26. निरंजनात तूप व तेल कधीही एकत्र का घालू नये? उत्तर, तूप हे सत्व तत्व व निर्गुण आहे व तेल हे रज तत्व व सगुण आहे, म्हणून हे दोन्ही एकत्र करता येत नाही, नाहीतर तम तत्व वाढेल, राक्षसी संकटे येतील म्हणून. 27. देवदेवतांच्या मूर्तीची वा फोटोची तोंडे कधीही दक्षिणेकडे किंवा एकमेकांसमोर का करू नयेत? उत्तर, त्यांच्या तेजाच्या लहरी स्पंदने समोर फेकली जातात, त्यामुळे शत्रुत्वाचा दोष येतो म्हणून. 28. विष्णूच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर का ठेवू नये? उत्तर, फुले ही देवतांची पवित्रके आहेत, विष्णू तत्व व चैतन्य त्या फुलात येते, ते शक्ती स्वरूप होते, ही शक्ती आपणा सहन होत नाही म्हणून. 29. शिव मंदिरात झांज, सूर्य मंदिरात शंख व देवी मंदिरात बासरी का वाजवू नये? उत्तर, शिवाचा तमभाव आहे व झांजेतून तमतत्वाचे स्वर उत्पन्न होतात, त्यामुळे शिवास विरक्ती येते म्हणून. सर्य हा अग्नितत्वाचा आहे व शंखनादही अग्नितत्वाचा आहे, दोन्हीही शक्ती एकरूप झाल्यावर रजकणाचे घर्षण होते, सूक्ष्म ज्वाळाची निर्मिती होते व त्यामुळे दाह निर्माण होतो म्हणून. देवी मंदिरात बासरी ही नाद पोकळी निर्माण करतो, शक्तितत्व ह्या नादात पोकळीत राहत नाही, ती हिरण्यगर्भा आहे, ती प्रसूती वैराग्य आहे. 30. आपली जपमाळ व आसन कधीही दूस यास वापरण्यास का देऊ नये? उत्तर, त्यात आपल्या सेवेच्या सात्विक लहरीचे बंधन झालेले असते, ते दूस यास दिल्यास त्याला ते मिळते व साधने त्या आसनावर आळस येतो. 31. देवाला नेहमी करंगळी शेजारील बोटाने गंध का लावावे? उत्तर, हाताची पाची बोटे ही त्या त्या तत्वाशी निगडीत आहेत, अंगठा आत्मा तर्जनी पितर मध्यमा स्वत अनामिका देव करंगळी ऋषी, म्हणून देव बोटानेच देवाला गंध लावावे. 32. समेत नेहमी 1, 3, 5, 7 अशा विषमवाती का असाव्यात? सम का असू नयेत? उत्तर, विषम तत्व हे तम आहे, त्यामुळे आपल्याकडे येणारे तम ते विषम उसळते व सात्विक लहरी प्रस्थापित करते म्हणून. 33. एका हाताने देवाला नमस्कार का करू नये? उत्तर, दश इंद्रियाचा नमस्कार महत्वाचा असतो, पंचतत्वाचा नाही. मित्रांनो, कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा आमच्या चॅनलचा उद्देश नाही, केवळ भारतीय समाज मान्य असलेल्या कथा उपाय विधी आपल्यापर्यंत पोहोचवले जातात. आमचे चॅनेल कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही. इथे शेअर होणारे व्हिडिओ हे फक्त माहितीसाठी आहेत, त्यांचा वापर अंधश्रद्धा म्हणून करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.